नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण भाजणीशिवाय घरात उपलब्ध असलेल्या पिठापासून इन्स्टंट मालवणी वडे आणि त्यासोबत झणझणीत असं मालवणी मटण बनवणार आहोत। आपण इथे इन्स्टंट मालवणी वडे बनवतोय। त्यासाठी इथे मी पाव वाटी उडदाची डाळ, 1 चमचा धणे, अर्धा चमचा मेथीचे दाणे, पाव चमचा जिरं घेतलंय। ते आता आपण 2 मिनिटं भाजून घेऊया। धणे, मेथी आणि उडदाची डाळ एका कढईमध्ये मंद आचेवर 2 मिनिटं परतून घेऊया आणि त्यानंतर त्यात जिरं घालून अर्धा मिनिट परतून गॅस बंद करूया। आता हे भाजलेले सर्व जिन्नस थोडे थंड झाले की मिक्सरमध्ये याची अगदी बारीक पावडर म्हणजेच पीठ बनवून घेऊया। आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असणारे पीठ आपण इथे वापरणार आहोत। घरामध्ये जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीच्या मापाने 3 वाट्या तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ मी इथे घेतलंय। ज्वारीचं पीठ नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता, काहीच हरकत नाही। इथे मी एका पातेलीत 2 ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे। ते आता आपण या पिठात वापरणार आहोत। आता एका परातीमध्ये तांदळाचं, गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ काढून घेऊया। आपण बनवलेली धणे, उडीद डाळ आणि मेथीची पूड या पिठामध्ये घालूया। त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालूया। त्यानंतर आपण गरम केलेलं पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे। पिठासाठी लागेल तेवढंच पाणी आपण वापरणार आहोत। हे पीठ थोडं गार झालं की 2 मिनिटांनी आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया। इथे आपलं वड्याचं पीठ छान मळून झालंय। आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवूया। 15 मिनिटांनंतर हे पीठ आता छान मऊ झालंय, तर आपल्याला पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे गोळे करून घ्यावेत। इथे मी एक केळीचं पान घेऊन त्याला तेल लावून घेतलंय। आता यावर गोळा ठेवून हाताला थोडं तेल लावून आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे। वडे थापण्यासाठी तळव्याच्या या भागाचा तसेच बोटांचा वापर केला जातो। एका कढईमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलंय। आता आपल्याला अशा प्रकारे एक एक वडा सावकाश तेलामध्ये सोडून तळून घ्यायचा आहे।
इथे तुम्हाला दिसेल की वडे किती छान टम्म फुगले आहेत। आपले मालवणी वडे आता तयार झाले आहेत। आपण आता झणझणीत मालवणी मटण बनवायला घेऊया। मटण मॅरिनेट करण्यासाठी मी इथे 16 ते 17 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, 1 ते 1.5 इंच आलं, 1 चमचा खसखस घेतला आहे। हा सर्व मसाला आपण मिक्सर मध्ये बारीक वाटून घेऊया। हा मसाला वाटून घेताना यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडं पाणी घालूया। पाऊण किलो मटणासाठी लागणारं मालवणी वाटणाचं साहित्य आता आपण बघूया। त्यासाठी 3 मोठे कांदे मी उभे चिरून घेतले आहेत, 1 नारळ किसून घेतला आहे, 1 चमचा धणे, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 मसाला वेलची, 1 सुकी काश्मीरी लाल मिरची, 2 ते 3 तमालपत्र। हे सर्व आपण तेलावर भाजून घेणार आहोत। एका कढईत 3 चमचे तेल घातलंय। यामध्ये सर्व खडे मसाले परतून झाले की त्यावर उभा चिरलेला कांदा भाजून घेऊया। या कांद्यामध्येच लाल मिरची सुद्धा घालूया। आता आपण याच कढईमध्ये खोबरं भाजून घेऊया। हे सर्व भाजून घेतलेले जिन्नस थंड झाल्यावर आपण वाटून घेऊ। इथे मी पाऊण किलो मटण स्वच्छ धुवून घेतलंय। यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा मालवणी गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पूड आणि आपण बनवलेलं आलं लसूण कोथिंबीरीचं वाटण घालून या मटणाला हा सर्व मसाला व्यवस्थित लावून घेऊया। आता हे मटण आपण झाकून अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत। अर्ध्या तासानंतर हे मटण एकदा ढवळून यामध्ये अर्धा पेला पाणी घालूया। आता हे मटण आपण कुकरमध्ये अर्धा तास मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया। मटणाच्या जून कोवळेपणानुसार त्याला शिजायला लागणारा वेळ कमी जास्त असू शकतो। इथे आता हे मटण छान शिजलं आहे। इथे मी मध्यम आकाराच्या पातेलीत 3 चमचे तेल घालून घेतलंय। 2 टोमॅटोची प्युरी आणि 2 कांदे मी इथे बारीक चिरून घेतले आहेत। तेल तापल्यावर प्रथम कांदा घालून छान परतून घेऊया। त्यानंतर टोमॅटोची प्युरी घालून 1 मिनिट परतून घेऊ।
आता यावर 1 चमचा मालवणी गरम मसाला आणि 1 चमचा लाल काश्मीरी तिखट घालून परतूया। आपण अगोदर यामध्ये मॅरिनेशनसाठी 1 चमचा गरम मसाला आणि काश्मीरी पूड वापरली आहे। हा सर्व मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेले मटण घालूया। यात मी मॅरिनेशनसाठी 1 चमचा मीठ घातले होते। आता अर्धा चमचा मीठ घालून ढवळूया। आता या भांड्यावर झाकण ठेवून 1 उकळी काढून घेऊया। मटणाला उकळी आली की यामध्ये आपण तयार केलेले मालवणी वाटण घालून ढवळूया आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी याला छान उकळी काढून घेऊया। आता आपलं झणझणीत असं मालवणी मटण तयार आहे। तर आजचा हा मालवणी मटण आणि इन्स्टंट मालवणी वड्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।